नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्याबरोबर उपासाची भाजी, भाकरी आणि दह्यातल्या मिरच्या यांची रेसिपी शेअर करणार आहे। तर चला सुरुवात करूया। तर सुरुवातीला इथे मी कच्च्या केळ्याची भाजी करणार आहे। तर कच्च्या केळ्यांसाठी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे। त्याच्यात अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, किसलेलं आलं आणि कोथिंबीर घालून ही फोडणी आपल्याला खमंग परतून घ्यायची आहे। फोडणी चांगले खमंग परतल्यावर इथे मी केळी घातलेली आहेत आणि केळीपुरती म्हणजेच भाजीपुरती मीठ घातलेलं आहे। भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि झाकण लावून त्याला चांगली शिजू द्यायची आहे। आता इथे बारीक गॅसवरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे। आता केळ्याची भाजी शिजायला काही फारसा वेळ लागत नाही। तुम्ही बघू शकता की इथे भाजी चांगली शिजलेली आहे। आता ही भाजी शिजल्यावर त्यात आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून, आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात लिंबू पिळू शकता, म्हणजे ही भाजी थोडीशी आंबट सुंदर लागते। आणि लिंबू पिळल्यावर 1 मिनिटभर परतून आपली ही भाजी तयार आहे। त्याच कढईत आपण दह्यातल्या मिरच्या करूया। दह्यातल्या मिरच्या करण्यासाठी इथे थोडंसं तूप टाकून जिरं आणि उभ्या मिरच्या, पोपटी मिरच्या, ज्या कमी तिखटाच्या मिरच्या असतात त्याला मध्ये चीर देऊन 100 ग्रॅम मिरच्यांचा इथे मी वापर केला आहे आणि त्या तुपात चांगल्या परतून घ्यायच्या आणि झाकण लावून 2 ते 3 मिनिटासाठी खमंग परतून घ्यायच्या। आता इथे तुम्ही बघू शकता मिरच्यांचा कलर चेंज झाला आहे। आता इथे मी 100 ग्रॅम मिरच्यांसाठी 1 वाटीभर एवढं दही मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि ते 1 वाटीभर दही आपल्याला ह्या मिरच्यांमध्ये घालायचं आहे। आता इथे आपल्याला गॅस मंदच ठेवून आपल्याला ह्या मिरच्या चांगल्या दह्यामध्ये शिजवायच्या आहेत। आता झाकण लावून जवळजवळ 5 ते 10 मिनिटासाठी आपण ह्या मिरच्या शिजू द्यायच्या आहेत। आता इथे तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिटानंतर दह्यातलं पाणी सगळं सुकलेलं आहे आणि मिरच्या मस्तपैकी दह्यामध्ये शिजलेल्या आहेत। ह्या मिरच्या दह्यामधल्या आहेत ना, खूप सुंदर लागतात। कधीतरी चव बदलण्यासाठी ह्या मिरच्या नक्की करा। आता उपासाच्या भाकरीसाठी मी इथे 1 वाटीभर वऱ्याचं पीठ घेतलं आहे आणि 5 चमचे साबुदाण्याचं पीठ, म्हणजे आपण ज्याने पोहे वगैरे खातो ना ते चमचे साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे। चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा तूप घालून ते व्यवस्थित पीठ काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे। आता साबुदाण्याचं पीठ करताना साबुदाणे हलके कढईत गरम करायचे आणि मिक्सरला त्याची बारीक पावडर करून घ्यायची। आता इथे भाकरीचं पीठ मळण्यासाठी मी कोमट पाण्याचा वापर केला आहे। आपल्याला लागेल तसं कोमट पाणी घालून आपल्याला त्या भाकरीचं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे। जसं आपण भाकऱ्या करतो, जसं आपण त्या भाकरी करण्यासाठी पीठ ठेवतो तसंच ते पीठ इथे मळायचं आहे। फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला इथे थंड पाण्याचाही वापर करायचा नाही आणि जास्त गरम पाण्याचाही वापर करायचा नाही। कोमट पाण्यामध्ये हे भाकरीचं पीठ आपल्याला भिजवायचं आहे। आता बघू शकता इथे मी आपल्या नेहमीच्या भाकऱ्या आपण करतो ना त्या प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे। कोमट पाण्यामुळे काय होतं, भाकरी आपली अगदी बराच वेळ मऊसूत राहते। आता ह्या एवढ्या पिठामध्ये माझ्या 3 भाकऱ्या होत आहेत। तर आता आपण ही रोजच्या प्रमाणे आपण भाकरी जशी थापतो तशीच व्यवस्थित थापून घ्यायची आहे। आता भाकरी थापण्यासाठी इथे मी वऱ्याच्याच पिठाचा वापर केलेला आहे आणि आता मस्त ताटावर ठेवून वरच्या साईडला पीठ घालून एकसारखी सगळीकडून भाकरी पातळ थापून घ्यायची आहे। आता तव्यावर घालताना आपल्याला भाकरीची जी खालची साईड आहे ती तव्याच्या वरच्या साईडला आली पाहिजे
आणि भाकरी घातल्यावर त्याला वरून गरम पाणी लावायचं आहे। आता जसं आपण नेहमी भाकऱ्या करतो तशाच पद्धतीने आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे। दोन्ही बाजूने आलटून पालटून आपल्याला ही भाकरी मस्तपैकी भाजून घ्यायची आहे। आता थोडीशी आणखीन चविष्ट होण्यासाठी मी इथे गॅसवर थोडीशी भाकरी शेकून घेतली आहे। आता ही भाकरी भाजून झाली की त्यावर तुम्हाला आवडत असेल तर तूप लावू शकता। आता इथे तूप लावल्यामुळे भाकरीला आणखीन जास्तच चांगली चव येते। तूप लावून भाकरी व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची। आता बघा इथे अशा प्रकारे आपली ही उपवासाची भाकरी तयार झाली आहे। वाटते की नाही मस्त मस्त उपवासाची भाकरी बघूनच खावीशी। तर आता इथे वाढताना भाकरी, दह्यातल्या मिरच्या आणि उपवासाची कच्च्या केळ्याची भाजी। जर तुम्हाला माझी ही उपवासाची भाजी, भाकरी आणि दह्यातल्या मिरच्याची रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त मस्त राहा।